Make lesson presents दोन मात्राचे शब्द वाचन. कला दोन मात्रा कई. कला दोन मात्रा खई. गला दोन मात्रा गई. गला दोन मात्रा गई. चला दोन मात्रा चई. चला दोन मात्रा छई. जला दोन मात्रा जई. जला दोन मात्रा जई. टला दोन मात्रा टई. ठला दोन मात्रा ठई. डला दोन मात्रा डई. डला दोन मात्रा ढई. नला दोन मात्रा नई. तला दोन मात्रा तई. तला दोन मात्रा थई. धला दोन मात्रा दई. धला दोन मात्रा दई. नला दोन मात्रा नई. पला दोन मात्रा पई. पला दोन मात्रा पई. बला दोन मात्रा बई. बला दोन मात्रा बई. मला दोन मात्रा मई. यला दोन मात्रा रई. रला दोन मात्रा रई. लला दोन मात्रा रई. वला दोन मात्रा वई. शला दोन मात्रा शई. शला दोन मात्रा शई. सला दोन मात्रा सई. अला दोन मात्रा हई. रला दोन मात्रा रई. क्षला दोन मात्रा क्षई. ज्ञला दोन मात्रा ज्ञै. शब्द कैरी. कैची. कैद. कैदी. खैर. खैरू. गैर. चैन. थैली. दैव. लैला. दैना. पैल. पैसा. पैदा. पैज. फैज. मैदा. मैना. वैर. वैरा. बैल. भैरू. भैया. मैल. शैली. शैल. सैर. सैला. कैक. पैदा. मैत्री. भैया. मैल. जैन. तैल. तैल. ไ थैली  दैन्य  दैन्य  दैन्या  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  दैन्या   दैन्या    दैन्या    दैन्या    दैन्या    दैन्या    दैन्या    दैन्या   दैन्या   दैन्या    दैन्या    दैन्या    दैन्या    दैन्या    दैन्या    दैन्या    दैन्या    दैन्या    दैन्या    दैन्या    दैन्या    दैन्या    दैन्या    दैन्या    दैन्या    दैन्या    दैन्या    दैन्या    दैन्या    दैन्या    दैन्या    दैन्या    दैन्या    दैन्या    दैन्या    दैन्या    दैन्या    दैन्या    दैन्या    दैन्या    दैन्या
कैलास कैवारी कैकई खैरात मैतर चैताली वगैरे वैरण तैनात तैवान थैमान नैतिक दैनिक पैठणी पैठण पैजार पैदास पैरण फैलाव बैठक सैराट सैनिक सैतान मैतर बैरागी फैलाव भैरव भैरवी मैदान वैरान वैभव वैरागी वैराट हैरान हैदर हैबत हैरान कैवान पैरण हैवान शैलजा कैदखाना खैरापुर गैरसोय पैगंबर फैजपुर बैलगाडी वैजनाथ वैमानिक वैज्ञानिक सैदापूर। असेच आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी टेक लेसन चॅनेलला नक्की सबस्क्राइब करा। धन्यवाद।